छान आहे ना. हा लाल याच्यावर मस्त दिसतात. होय, होय, होय. तसंच वापरतात काहीतरी लाल लाल. मेकिंग चार्ज वरती 15% सूट आहे सोन्याच्या दागिन्यांवरती. सांभाळून न्या वाटेत कोण गावलं तर. काय नाही हो, 2 बॉडी घर आहे बघा. एक फोटो. ही आमची तयारी बघून तुमका काय वाटतं आज खय जातोय. आजचं एक मिनी ब्लॉग करूचो. आज असा अक्षय तृतीया. तर वैनिक म्हटलंय अक्षय तृतीया जसं आम्ही व्हिडिओ केला ना की शेगडीची पूजा करूची, त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आवर्जून करूची, ती म्हणजे काय असंच राहतं काय तर सांगा. सोना ह्या बघा बॅग घेतलाय सोना आणू. एवढा बॅग पण सोना वैनी घेतली, मी आपला छोटासा काहीतरी घेतलाय. चला आमच्याबरोबर तुम्ही पण चला त्या सोन्याच्या दुकानात, बघूया काय काय ऑप्शन आहेत, काय घ्यायचं हा नंतर ठरवूया. या बॅगेतल्या एटीएम कार्ड मध्ये किती पैसे असतात त्याच्यावर अवलंबून या आहे. बॅग वर सोनं घेतलं तर मी येईन काही एकटा बरोबर. सरकारने नवीन नियम काढलो, किती सोना घरात ठेव वया. हा वहिनी असं ओपनली सगळ्यांसमोर सांगू नका किती सोनं आहे स्वतः, नाहीतर काय तर इन्कम टॅक्सची धाड तुमच्या घरात नक्की पडतली. चला जाऊया अक्षय तृतीयाच्या निमित्त 3.5 मुहूर्तापैकी एक ना, या दिवशी छोटस काय ना. आज आम्ही इलू MK घारेमध्ये. चला बघूया आपलं काय काय आज सोन्याचा भाव आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय ऑफर आहेत तुम्हालाच विचारते. अक्षय आहे तृतीयेच्या ना. दिवशी हा सांगा ऑफर काय काय आहे? मेकिंग चार्ज वरती 15% सूट आहे सोन्याच्या दागिन्यांवरती हा आणि डायमंडच्या दागिन्यांवरती 50% सूट आहे. तुमचं नाव काय तर सांगा. हा नाव सांगायचं. हे बघा इथे लिहिलेलं तर आहे हेमंत. हेमंत दिलीप पेडणेकर. हा तुम्ही इकडचे मॅनेजर ना. हो. हे बाई नाव पेंडेकर MK घारे कसा. अरे नाही, मोठा प्रश्न. त्या शॉपचं नाव MK घारे आणि त्यांचं नाव पेडणेकर. चला आम्ही इलू भार्गवात घेऊन पहिलं अक्षय तृतीया त्याची वर्षाची. चला आता बघूया आपण. बघा वर त्यांच्या मोठा मोठा दिसतात. तुम्हाला काय आवडलंय बघा, इथे मोत्यांचे दागिने पण आहेत. यांची वॉरंटी गॅरंटी काय असता काय गं? 2 वर्षाची मी सांगते ना तुमका, मी विचारून गेलो. बायको मालवणी आहे बघा, तिकडून सांगतात बायको मालवणी आहेत. आणि त्या ताई तर मी कधीपासून ओळखते, आमचा परब किचनचा मसाला पण घेतात. चला आता बघूया तुम्ही काय घेणार आहात. चला घेऊचा तर सगळा मोठा मोठा घेऊची हौसा, पण मोठे मोठे पैसे पण लागतले ना. आजचा रेट सांग. 58,050 आहे. 58,050. 22 कॅरेट. 22 कॅरेट ना. कॅरेटचं सोनं चालत नाही ना, जुनं हॉलमार्क वालं नाही, तर त्याचं काय आहे. तुला आपलं द्यायचं आणि आपलं 22 कॅरेट मध्ये होलमार्क सोनं घ्यायचं. जुनं सोनं द्यायचं. हो, जुनं मग असेल त्याचं तुमचं केडीएम मध्ये असेल तर त्याच्यात घट येणार. घट येणार. हो. मग ते घट तुम्ही सांगताल्यात की कसा. आम्हीच सांगतो लोक. चेक करून सगळं हो सगळं चेक हो हो, करून. आम्ही चेक करणार, सांगणार तुम्हाला. हा म्हणजे तुमचा जुना सोना काही जायचा नाही. नाही नाही नाही, जुनं असेल तर तुम्ही आणू शकता. आणू हो, शकता हो, बरोबर हो. ना. दुकानवाल्यांना वापरवले तुझ्याकडे सगळे दागिने तेच होत, काय करतलं मेले काय करू म्हणजे ठेवलं. म्हणूनच म्हटलं आता दुकानं दिलं तर विचारूया की आपला जुना सोना काही जायचा नाही, बरोबर ना. फक्त म्हणजे ते तुमका नेहमी होतं तसंच. हा आणि त्याच्यात ती घट पण तेवढाच आहे की आता हिल्यावर तुझं झीलच काय करता वडता नुसता. दे मग काय दिले त्या काही इथूनच चेन तर घेतलेली त्याच्या बड्डेला. हा ना रे. हा भार्गव. चला तीच माहिती द्यायची होती की जुनं सोन्याचं नुकसान नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही बिंदास जुनं आणि नवीन सोनं घेऊ शकता. नको काय का. नवीन हिला काय आहे? हा दाखवा. नवीन डिझाईन कशा दिली आहे हा आता लग्न सराई येते ना. हा लग्न सराई येते ना. ही नवीन डिझाईन असा. होय. घे बाय लग्नात आता 7 झाली. मला सात लग्नात वर्ष. 20 वर्ष झाली होती. नवीन करा ना. बरोबर. जे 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 जुनं सोनं देऊन तुम्ही नवीन करू शकता. हे बघा 7 तोळ्याचं. असं काय एवढे भाव वाढले नाहीत, पुढे वाढतील अशी शंका आहे. हो हो, अजून पण वाढतील भाव. वाढतील ना हो, हो. असं म्हणतायत. त्याच्यामुळे वहिनी तुम्ही हे विचार करा. सगळेच म्हणतात तसे. आता मिरची वालो नाही तुका काल म्हणलो भाव वाढतले आताच घेऊ. हा, आता ते. चला ह्याचं किती बोलली 6 तोळा. 6 तोळ्याचं आहे. आणि चला वहिनी घालून दाखवा 7 तोळे बघूया. पण किती होणार, किती पर्यंत जाणार, तरच घालते ना ती मान वाकली तर. किती पर्यंत जाणार सांग. 20 पर्यंत जाईल. आणि हॉलमार्क मार्क कुठे असतो याच्यामध्ये शोधायचं दाखव. होलमार्क पण असतो, तो प्लस चौकोन HUID असतो पण लो. आहे आता. हो असता ना. चौकोन असता भुतूर तुमच्या शॉपचं नाव आहे. त्याच्यात असतं. शॉपचं नाव काय असतं. MKG. MKG. ओके ओके हा. ओके ओके असं इथे असतं ना. सर्व प्रॉपर असतं. हा नाही म्हणजे विचारते असं म्हणजे बरोबर आपलं आहे. जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रॉपर जो बघेल व्हिडिओ या माका ना सरांनी दाखवले, त्यांचे पण बोरवली केमके घरे आहे हो, ना तैनात ते. मग ती अंगठी दिलेली ते हय आणलेले मी अंगठी. तेव्हा ते म्हणजे आमच्याकडचीच आहे ही लोक म्हणून राहिले. म्हणजे हे सगळे एकत्र हो, कारण ते आमचं कसं स्टॅम्प वगैरे असतं ना त्याच्यावरती. साडी करून चला बघू दे
किती लाल याच्यावर मस्त दिसतात. होय, ती लोकं होय, पण होय. तसाच वापरतात काहीतरी लाल लाल. होय ना हा आता माहिती आहे मस्त ना वेलवेटचं असो. हा ह्या किती 6 तोळ्याचा काय विचार करता माझं किती वाकली प्राइस बाय. सांग हो किती काहीतरी प्राइस गळ्यात होती घातल्यावर असं वाटतं. हा? 4,20,000 4,20,000 पर्यंत. हा म्हणजे स्वस्तच आहे हो काय नाही 4 लाख म्हटलं काही नाही गो. होय ना पण हे थोडं बोवाळ वाटतं. ते डिझाईन प्रमाणे येते. हा, नवीन कुणाचं लग्न असेल ना तर ऑप्शन छान आहे बघा करतं हा माझ्या आत्याच्या पोराचं लग्न आहे जेवण आहे. 5 तोळ्याचा. 5 तोळ्याचा आहे ना त्याच्यावर लिहिलेलं असतं बघ हा टोटल पकडून आणि त्याच्यावर 15% सूट मिळेल ना 15% हा मजुरीवरती 15% सूट. हा पहिला हा श्रीमंत हार. ह्यो श्रीमंत हार. श्रीमंत श्रीमंत हार म्हणजे हे बघा एवढे एवढे लेअर श्रीमंत असतात. एवढे लेअर असतात ना लेअर म्हणजे जास्त पैसे मग श्रीमंत हार. आणि राणी हार खायचो हा सत्य मग जे आहेत त्याचा असं केला. अरे तो पण दाखव मुलीवरचा. हा, दाखव. नवीन नवीन लग्न सगळ्यांसाठी छान छान चंदन डिझाईन आहे pattern. ना हो मस्त आहे हो हा छान आहे ना. हा छान आहे खरंच छान आहे म्हणजे आपल्या नेकलेस सारखा पण झाला आणि असा लांब पण झाला. आणि हे बघा ना इथे पण खाली हो. छान छान हार हा आहेत एक आहे. हे बघा, किती हे ऑप्शन बघ, हे असे नेकलेस आमच्या लग्नातले. हो हे आमच्या लग्नातले नेकलेस. हे असे हा हा एक छान आहे बघा. हा हा पण छान हा आहे एक आहे. हा एक चोकर आहे. ओके हा ज्यांना एकदम पैसे जमत नाही ज्यांना काही एकदम जमत नाही घेऊ त्यांनी अशा स्कीम मध्ये बघा ही लोक पण मदत करतात आता भुतूर. हा बोला काय स्कीम आहे सांगा काय तर. 11 महिने आणि 14 महिन्याचे आहे. 11 महिन्यामध्ये फक्त दागिनेच घेता येतात हा. आणि 14 महिन्यामध्ये दागिने कॉईन आणि वळ 3 ऑप्शन आहेत. आता तुम्ही 1000पासून स्टार्ट करताय ना एक एक्झाम्पल तर 12वा महिना एक आमच्याकडून असतो 12,000 झाले. याच्यामध्ये फक्त दागिनेच घेता येतात. त्याच्यामध्ये तुम्ही कॉईन किंवा वळ घेतलात तर आमच्याकडून जो एक्स्ट्रा मिळणारा असतो ना हा. तो फक्त हाफ मिळणार. ओके. आणि याच्यामध्ये 14 महिने तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत. 15वा महिना एक आमच्याकडून असतो त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये काही कटौती होणार नाही पूर्णच मिळणार तुमचं. ओके ओके हे चांगलं आहे ना ऑप्शन या बरं. हा छोटी छोटी SIP म्युच्युअल फंड सिप तशी कसं गृहिणी बोलतात? करतच असतात बाजूत काय ना काय ठेवती अशी डब्यात ठेवण्यापेक्षा होय आम्ही बरा. हा ना मग एक दागिना पण होईल होय हा आता चढवासाठी बघू गोया काहीतरी 1,000 रुपये आणून देऊ पोहे तळून. होय ना हा GST कंपल्सरी 650 आहे. हा GST कंपनी. हा पण 650 चांगलं आहे हो है ना बघा ना 2 वर्षाची वॉरंटी ना. हा? घालायचे आणि काढून ठेवायचे माझे त्यांनी सांगितल्याने. हा. एका मऊ कपड्यात काढून ठेवायचे कार्यक्रम झालो की प्लॅस्टिकमध्ये वगैरे तुमका मस्त 2 वर्ष वापरू घेतात. आणि हे बघा ना इथे ऑप्शन पण खूप सारे आहेत हा बघा हा 1 ग्रॅमचा आहे हा अर्धा ग्रॅमचा कॉईन आहे आणि याच्यावर शुद्धतेचं कुठे लिहिलेलं असतं आहे हे बघा बघा. इथे ह्याच्यावरती पण आहे. 99.50 बरोबर. असं लिहिलेलं 995. असतं. आणि इथे पण लिहिलेलं हा, आहे इथे Pure आपलं वजन पण हा, असतं 0.5 आणि त्याची ग्रॅम. प्युरिटी पण असते. आणि हे 1 ग्रॅम तर हे काही नाही घेता आलं तर एक कॉईन घेतलं तरी ठीक आहे हो हे बघा ज्यांना कॉईन नाही जमत 99.5 वाला जो मी दाखवला त्याच्या बदली हे असं मिलीग्रॅम वाले हा मिलीग्रॅम साठी घेतलेलं आहे काय गणपती लक्ष्मी पण आहे ना लक्ष्मी पण आहे. हे बघ गणपती आणि लक्ष्मी पण आहे असं एक चांगलं ऑप्शन आहे ना हा हे याची प्राइस किती असते तरी मिनिमम सांगतो. हे कसे मिलीमध्ये आहेत ना हा मिली 300 मिलीचे सांगतो तुम्हाला. हे पण हॉलमार्कच आहे ना. हा हे पण हॉलमार्क हा 24 कॅरेट हा म्हणजे ज्यांना असं एकदम 1 ग्रॅमचा कॉईन नाही जमत त्यांनी हे मिलीमध्ये घ्यायचे हे 2370 पर्यंत जाईल 300 है ना? मिलीचं. हा किती 300 मिलीचा हा. हा हा पण एक ऑप्शन चांगला आहे मग वहिनी तुम्ही हा घेऊ शकता घेतलं आम्ही कॉईन घेतलं 1 ग्राम हा. काय असा नाही छोटा मोठा पण घेतलं ते असा महत्वाचं मोठाच आहे 1 ग्राम म्हणजे मोठाच झाला. हा चला आता हे पॅकिंग करून नेऊया घरी सांभाळून न्या खूप वाटेत कोण गावलो तर काय नाही होत 2 बॉडी करे बघा एक छोटं, एक मोठं एक माझं झील आणि एक तुझं झील. होय ना 2 बॉडी हा चला चलो टाटा हे बघ हे काय हातात आहे. हा हा. हा. नाव तरी सांगा तुमचं माझं नाव मधुकर बाबाजी बेंडल. हा हे बघा काकाने आपल्याला पाणी दिलं एवढं हे पाणी दिलं एवढा बोलून असं कोरडं नाही झालं आपण ना. बोललो ना अक्षय तृतीया दिवशी पाण्याचा धर्म करावा पाण्याचा धर्म. तर काकांनी पाण्याचा धर्म केला चला हा